नमस्कार, वेलकम टू बिहेवियर आयडियाज। आज मी तुमच्याबरोबर पुरुषांमध्ये शुक्र काउंट किंवा स्पर्म काउंट नसणे किंवा झिरो असणे आणि प्रेग्नन्सी या विषयावर तुम्ही चर्चा करणार आहे। तर जनरली पुरुषांमध्ये आपल्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही, त्यामुळे बरेचसे पुरुष डॉक्टरांना भेटत नाहीत किंवा आपले स्पर्म काउंट करत देखील नाहीत आणि जनरली सगळा त्रास हा स्त्रियांना असतो या विषयावरती बरेच वर्ष वाटवली जाते। परंतु पुरुषांचं शुक्र काउंट करणं हे अत्यंत गरजेची बाब असते। तर बऱ्यापैकी आज शुक्र तपास आजकाल केल्या जातात आणि काही लोकांमध्ये शुक्र काउंट केल्यानंतर असं येतो की त्यांच्यामध्ये शुक्र वीर्य किंवा स्पर्म काउंट हा झिरो किंवा ॲबसेंट स्पर्म असा रिपोर्ट आलेला असतो। तर हा रिपोर्ट जेव्हा आल्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे असतो की शॉक बसणं की असं कसं शक्य आहे, मला त्याचा कुठला त्रास नाही, हा रिपोर्ट चुकीचा आहे म्हणून दुसऱ्या लॅबमध्ये करणं। हे बरोबर आहे की एका लॅबचा रिपोर्ट खराब आला की दुसऱ्या लॅबमध्ये पुन्हा क्रॉस चेक करून घ्यावं ते अगदी बरोबर आहे। हे असं प्रक्रिया चालू राहते आणि बऱ्याच वेळेला असं मला काही अडचण नाही, काही त्रास नाही या विषयाने पेशंट लोक बरेच दिवस थांबतात। तुम्हाला कुठल्या डॉक्टरकडे गेल्यानंतर शेवटी आपल्याला प्रेग्नन्सीसाठी स्पर्म डोनर वापरावं लागेल अशी भावना निर्माण होते आणि ह्याच्यातून मानसिक खर्च करणं होतो, लॉस ऑफ कॉन्फिडन्स होतो। तर ह्यासाठी नवीन टेक्नॉलॉजी काय उपलब्ध आहे हे मी आज तुमच्याशी चर्चा करणार आहे। तर ज्या पुरुषांमध्ये शुक्र काउंट नसतो किंवा स्पर्म काउंट झिरो असतो अशांना आपल्याला स्पर्म काउंट का झिरो आहे हे आपल्याला माहिती करून द्यावं लागतं। तर सगळ्यात पहिलं मुद्दा की ह्यांच्यामध्ये कुठला हॉर्मोन्सचा कुठला इम्बॅलन्स आहे हे आपल्याला बघावं लागतं। त्यासाठी काही ब्लड टेस्ट असतात, त्याच्याने आपल्याला कुठले हॉर्मोन्स कमी जास्त आहेत का हे बघितलं जातो। तर हॉर्मोन्स कमी जास्त असेल तर त्याला हॉर्मोन्स आणि गोळ्या या दोघांचं कॉम्बिनेशन करून आपल्याला ते बरं करता येतो आणि त्यांच्यामध्ये शुक्र निर्मितीसाठी किंवा स्पर्म मॅच्युरेशनसाठी एखादी स्टेज आपल्याला पलीकडे जायचं असेल तर आपल्याला पुढे जाता येतो। दुसरा मुद्दा, काही लोकांमध्ये शुक्र ज्या नलिकेतून बाहेर येतो किंवा बनतो त्या नलिकेमध्ये ब्लॉक असणं, काही विकृती किंवा आजारपणामुळे किंवा कुठल्या व्हायरसमुळे हा प्रकार घडतो। तर अशामुळे आपल्याला तो ब्लॉक रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला उपचार करावे लागतात, त्याच्यामुळे हे शक्य आहे। या सगळ्या प्रकार आपण जरी वापरला तरी लक्षात घेण्यासाठी गोष्ट आहे की त्या ट्यूब्समध्ये किंवा त्या टेस्टिसमध्ये शुक्र बनतात त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 4 तरी स्पर्म्स वापरते मिळाले तरी आपल्याला हे 2 ते 4 स्पर्म्स वापरून एक बारीकची सुई बोटांमध्ये लावली जाते, तिथून आपल्याला 2 ते 4 स्पर्म्स जरी आपल्याला मिळवलं एखाद्या ट्यूबमध्ये तरी ते हे 4 शुक्र घेऊन आपल्याला त्यांच्या 4 मिसेस करून जे 4 अंडी आलेले असतील त्याच्यामध्ये आपल्याला शुक्र टाकता येतात, तरी आपल्याला 4 बाळ बनवता येतात। तर ह्या टेक्नॉलॉजीला टिसा अशी वेगवेगळी नावं दिली जातात डिपेंडिंग अपॉन कुठल्या प्रकारचा आजार आहे। आणि ह्या 4 टेक्नॉलॉजी वापरल्या तर आपल्याला बऱ्यापैकी एम्ब्रियोज तयार करता येतात आणि 1 एम्ब्रियो बनवण्यासाठी 1 स्पर्म लागतो, त्यामुळे 1 जरी आपल्याला स्पर्म मिळाला तरी आपल्याला ट्राय करता येतं त्या स्पर्ममधून त्यांना प्रेग्नन्सी देण्यासाठी आणि ह्याचा बऱ्यापैकी सक्सेस रेट मिळतो। त्यामुळे ज्यांचे शुक्र काउंट कमी आहेत किंवा ज्यांचे शुक्र काउंट झिरो आहेत अशांना डायरेक्टली स्पर्म दोनवर लागणार का, तर बिलकुल नाही। तर त्यांचा काही तपास करण्यात यावा, त्यांचे रिपोर्ट्स आले की आपल्याला कळतं की काय टेक्नॉलॉजी वापरायची आहे आणि टिसा मिसा ही एस्टॅब्लिश टेक्नॉलॉजी असं नाही की नवीन आहे, ही शाश्वती लाईक टेक्नॉलॉजी आहे, त्याचा वापर करून अनेक प्रेग्नन्सी आपण देण्यात आल्या आणि डेफिनेटली प्रेग्नन्सी घेऊ शकतो।